मी गोबरे सरांना विनंती करेन की कृपया आपलं मार्गदर्शन, क्रिकेटबद्दलचं मार्गदर्शन, समालोचन कृपया आम्हाला तुम्ही या ठिकाणी ऐकवाल. त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं किंवा समालोचन जरी केलं तरी चालेल. हॅलो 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 धन्यवाद. सर्वप्रथम या स्पर्धेतील सर्व संघमालक, खेळाडू, सर्व कर्णधार, पंचक्रोशीतून आलेला सर्व क्रिकेट वर्ग या सर्वांचं माझ्या वतीनं, या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. या मंडळाला पुढील कामासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. खरं तर या मंडळाचं वाखाणण्यासारखं काम सामाजिक असेल, शैक्षणिक असेल आणि या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून असेल लोकांपर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करतंय. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं सामने रंगवणं, खेळाडूंना व्यासपीठ मिळवणं, या स्पर्धेतील जर अवॉर्डचं बघितलं तर खरोखर नवीन खेळाडूंना संधी मिळणं, नवीन संघांना व्यासपीठ मिळवणं आणि आजचा हा योगायोग म्हणजे या ग्राउंडवरील असलेलं आजचं जे आयोजन आहे, पाहिलं तर मंजुळ क्रिकेटची पंढरी या नावाने ओळखली जाणारं हे ग्राउंड, अतिशय सुंदर असे रेकॉर्ड याच ग्राउंडवर आपल्याला पाहायला मिळालेत. आत्ताच आपण सामना बघितला की अशक्य काय असेल तर ते क्रिकेट असेल. कधीही कोणताही सामना निश्चित नसतो, काही होऊ शकतं. असा सामना म्हणजे क्रिकेट. सोप्यात सोपा झेल सोडणं म्हणजे क्रिकेट. एका चेंडूवर 6 धावा असताना षटकार मारणं म्हणजे क्रिकेट आणि ते 1 धाव न देणं म्हणजे क्रिकेट. संघासाठी योगदान देणं म्हणजे क्रिकेट. संघासाठी चीअर्स करणं म्हणजे क्रिकेट. एकजुटीने खेळणं म्हणजे क्रिकेट. आणि असे बरेचसे सामने आपण पाहायला मिळतो त्या संघाच्या माध्यमातून, या युनिटीच्या माध्यमातून. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पनवेलमध्ये सुद्धा पार पडली. खूप मोठं आयोजन पनवेलसारख्या शहरामध्ये पाहायला मिळालं. खूप उत्कृष्ट असे खेळाडू तिथे, खेळाडू तिचं दर्शन पाहायला मिळालं पनवेलसारख्या नगरीमध्ये. आणि आज हा रणसंग्राम मंदूर येथे सुरू झाला. प्रत्येक संघ हा अतिशय सुंदर अशा पद्धतीनं झेल टिपलेला आहे. पहिला धक्का बसतोय तो स्वयंभू या संघाला. प्रत्येक संघानं मात्र आपलं अस्तित्व, आपलं नेतृत्व स्वीकारताना एक जबाबदारीचं वक्तृत्व पाहायला मिळतंय. अतिशय उन्हात, अतिशय अशा परिस्थितीत आपल्या संघासाठी हा एक संघ नसून ही एक एकजूट असते. 11 खेळाडू, 11 राखीव, बाकी सर्व वाडीतली, गावातली जी मंडळी त्यांना पाहायला येतात त्यांचं एक प्रदर्शन करणं. कुंभवडे संघाचा 12वा प्लेयर, राखीव खेळाडू, कुंभवडे संघाचा राखीव खेळाडू कृपया पॅव्हलियन मध्ये पाठवायचा आहे. अतिशय रोमांचकारी असे सामने आपल्याला ह्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील. यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा ही लाईव्ह स्पर्धा असेल. जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून आपण ही स्पर्धा पाहू शकतो. सुंदर अशा पद्धतीनं मला वाटतं हे पंचक्रोशीतलं एक देखणं ग्राउंड, क्रीडांगण म्हणावं लागेल. कोणताही मैदानातला अडथळा नसताना सुंदर अशी रणनीती आखून हा मात्र दुसरा धक्का, हा सुद्धा सुंदर असा झेल टिपलेला. 2 धक्के संघाला मिळत आहेत. संघ मात्र उभारण्यासाठी प्रयत्न करतोय. संघाची धावसंख्या मात्र आहे तिथेच 5. संघाची धावसंख्या 5. काहीसं यश मिळतंय की संघाला त्या धावसंख्येवर रोखून ठेवण्यासाठी. काहीशी रणनीती आखताना, काही क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपल्याला पाहायला मिळते. बॅटिंग ऑर्डरमध्ये सुद्धा बदल करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप मोठ्या संख्येनं असलेला प्रेक्षक वर्ग, तेवढीच प्रेक्षकांची मिळाले साथ. हॅट्रिक बॉल पाहूया. पुढील चेंडू 2-3 पावलांचा रन पंचांना पार करून टाकलेला चेंडू. चेंडू मात्र निर्धाव जातोय. सुशांतच्या बॅट टप्प्यात काही तो मिळाला नाही. निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या मात्र आहे तिथेच 5. सामाजिक क्षेत्रात राजापूर चॅम्पियन ट्रॉफी खरोखर एक वाखाणण्यासारखं नाव. या राजापूरच्या पूर्ण ह्या मंडळाने चॅम्पियन ट्रॉफी असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, काही दिवसापूर्वी रक्तदान शिबिर झालं. समाजासाठी सुद्धा हे मंडळ काम करतंय.
ऑलरेडी पंचक्रोशीतलं एक रजिस्टर मंडळ आहे. आमची शिरवली गावाच्या वतीनं आम्ही गेल्या वर्षी सुद्धा मागणी केली होती की राजापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये लांजा तालुक्यातील काही संघ खेळावेत. एक देखणी स्पर्धा पंचक्रोशीतली, त्या स्पर्धेत काही संघ खेळावेत अशी आमची इच्छा असताना या स्पर्धेसाठी काही विशेष सहकार्य ज्यांनी दिलं ते म्हणजे प्रथम आकर्षक चषक कैलासवासी सौ शारदा विलास धुमाळ यांच्या स्मरणार्थ कुमार आकाश आणि आयुष विलास धुमाळ यांच्याकडून प्रथम आकर्षक चषक, द्वितीय आकर्षक चषक अशफाक वेल्डिंग वर्क्सचे मालक अशफाक शेठ मापारी यांच्याकडून, तसे एक मालिकावीर कूलर आकर्षक चषक भजनीबुवा माननीय श्री गणेश जांभळेबुवा यांच्याकडून आलेला आहे. त्यांचे संपूर्ण स्पर्धेच्या दरम्यान आपण निश्चितच आभार व्यक्त करूया. तसेच उत्कृष्ट गोलंदाज चषक जो आहे तो सदानंद कैलासवासी सदानंद शांताराम धालवलकर यांच्या स्मरणार्थ कुमार सूरज सदानंद धालवलकर यांच्यातर्फे दिलेला आहे. उत्कृष्ट फलंदाज जो चषक आहे तो कैलासवासी श्री संतोष तांबे पतीच्या स्मरणार्थ अनिशा तांबे निवळी रत्नागिरी यांच्याकडून हा चषक दिलेला आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक चषक आहे तो श्री तुषार सरफरे यांच्याकडून मिळालेला आहे. तसेच हा जो एक नवीन अवॉर्ड आहे तो म्हणजे उगवता सितारा खेळाडू चषक. हा एक अवॉर्ड ठेवण्यामागं कारण आहे की त्या खेळाडूला केंद्रित करावं, त्या खेळाडूला व्यासपीठ मिळावं, यासाठी हा प्रणय हसोळकर यांच्याकडून कृष्णा हसोळकर यांच्या स्मरणार्थ उगवता सितारा खेळाडू चषक दिलेला आहे. तसेच वरिष्ठ खेळाडू चषक हा सुब्रता मेडिकल यांच्याकडून मिळाले आहे. एक अतिरिक्त धावेने मात्र या धावसंख्येत भर होते. तसेच उत्कृष्ट झेल चषक जयवंत चिंदरकर कडून राम चिंदरकर यांच्या स्मरणार्थ, उत्कृष्ट यष्टीरक्षक चषक तेजस हळदणकर यांच्याकडून, शिस्तबंध संघ चषक कुमार यश राज रणजित फणसे लोणवीवाडी आडिवरे राजापूर यांच्याकडून शिस्तबद्ध संघ हा अवॉर्ड दिला जाईल. 19 वर्षाखालील गोलंदाज चषक कुमार सारंग सुदेश पड्यार लोणवीवाडी आडिवरे राजापूर यांच्याकडून हा चषक दिला जाईल. तसेच जी सन्मान चिन्ह दिले ती माननीय श्री योगेश चव्हाण साहेब यांच्याकडून. सामनावीर मेडल जी दिलेले आहेत श्री आदेश लक्ष्मी रमेश भोवड गावकरवाडी शिवणे खुर्द यांच्याकडून. 30 खेळाडूंना मेडल दिलेला आहे सचिन ऑप्टिशियन्स श्री सचिन रत्नागर पुजारे यांच्याकडून. तसेच मेडिकल किट आहे कालिकाई राखणदेव क्रीडा मंडळ तारळ धुमाळवाडी यांच्याकडून. तसेच सामनावीर सन्मान चिन्ह माननीय श्री किशोरदादा कांबळे यांच्याकडून आपल्याला मिळाले आहेत. तर सर्व देणगीदार या स्पर्धेतील सर्व देणगीदारांचं योगदानकर्त्यांचं राजापूर युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे आभार व्यक्त करूया. राजापूर युवा प्रतिष्ठान यांच्या आयोजित ही स्पर्धा सलग यशस्वी पद्धतीने पार पाडताना आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक गावामध्ये गेल्या वर्षी सुद्धा या स्पर्धेमध्ये आम्ही राजापूरला गेल्यानंतर तिथली सुद्धा आम्ही परिस्थिती बघितली. जबरदस्त असं नियोजन केलं जातं प्रत्येक स्पर्धेमध्ये. राजापूरच्या खेळाडूंना व्यासपीठ मिळावं हा एकमेव उद्देश घेऊन ही स्पर्धा पार पाडली जाते. प्रत्येक गावातून खेळाडू येतात. काहीसं गचाळ असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. थोडासा रनअप कमी पडला आणि धक्का बसतो तो स्वयंभू मंदुडिया संघाला. धावसंख्या 12. धावसंख्या होते ती 12. काहीशी निराशजनक अशी धावसंख्या, काहीशी निराशजनक अशी सुरुवात पाहायला मिळते बॅटिंग ऑर्डर करताना स्वयंभू या संघाची. काही उत्कृष्ट असे 2-3 फटक्यांची आवश्यकता, एक रणनीती आखावी लागेल, एक टार्गेट फिक्स करावं लागेल. संघाची फलंदाजी संघाची गोलंदाजी याच्यावर आपलं टार्गेट फिक्स करावं लागेल. आपल्याकडे कोणत्या प्रकारचे गोलंदाज आहेत, कोणत्या रणनीतीवर आपण त्यांना रोखू शकतो. धावसंख्या झाली ती 12. पुढील चेंडू उंच असा टोलवलेला चेंडू आणि हा सुद्धा झेलबाद होतोय. धन्यवाद. आताच राजापूर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनीलजी मासे साहेब यांनी एक आनंदाची बातमी दिली की तुमच्या बोलण्याचा मान ठेवून पुढच्या वर्षी आमचा असा मानस आहे, असा विचार आहे की लांजाच्या काही टीम्स या स्पर्धेमध्ये खेळवण्याचा विचार आम्ही करत आहोत. तर आम्ही नक्कीच त्याचा सुद्धा विचार करू, सन्मान ठेवू. या स्पर्धेचं आणखी नाव कसं नावारूपाला येता येईल याच्यावर नक्की भर देऊ. पुढील चेंडू जबरदस्त असा
उंच असा टोलावला चेंडू, जबरदस्त असा षटकार, तेजस यांच्या बॅट असून असे देखणा असा षटकार, उत्तुंग असा षटकार, जी संघाला आवश्यकता होती त्या षटकाराची तेजसच्या रूपाने मात्र ती संघाला मिळाली जितेशच्या नावाने. 18 धावसंख्या होते 18. जबरदस्त असा षटकार आपल्याला पाहायला मिळाला जितू यांच्या तळपत्या बॅट मधून. पुढील चेंडू, जबरदस्त या षटकाराने मात्र धावसंख्येला आकार आला. काहीच प्लॅनिंग मैदानात पाहायला मिळतंय, काहीशी रणनीती, काही मोजके चेंडू शिल्लक, काहीच टार्गेट निश्चित केलंय, संघाला केंद्रित केलंय. पाहूया पुढील चेंडू, पुढील रणनीती. तेवढंच देखणं मात्र क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं जे ज्यांनी सजवलंय. संघाला रोखून ठेवण्यात यश येतं का? पुढील चेंडू, पुढील मारा करतील सुशांतला. पुढील चेंडू, काहीसा आखूड टप्प्याचा चेंडू, त्या चेंडूला सन्मान मात्र नक्की दिला. एका उत्कृष्ट खेळाडूचं हा एक गुण मात्र कधीतरी लक्षात ठेवा, जेवढा चेंडू देखणा असेल तेवढा सन्मान देखील देखणा हवा. बरेचसे खेळाडू आपल्याला मात्र बॅट उंचावताना पाहायला मिळतात, परंतु देखण्या चेंडूचा सन्मान करणं, एक धावेवर समाधान मानावं, हे सुद्धा एका उत्कृष्ट फलंदाजाचं लक्षण असावं. स्ट्राईक रोटेट केले, स्ट्राईक दिले पुन्हा जितेशला. अतिशय स्लोअर गतीचा चेंडू, 2-3 पावलांचा रन पंचांना पार करून टाकला चेंडू. हा चेंडू मात्र निर्धाव जातोय, जितेशच्या टप्प्यात येत नाही. जितेशला तो काही समजत नाहीये. संघाची धावसंख्या मात्र आहे तिथेच. पुढील चेंडू मारा करतील ते जितेशला. जितेशच्या बॅट्स मध्ये काही येत नाहीये, परंतु तो षटकार आहे तेवढेच चेंडू जर आपण डॉट केले तर त्या षटकाराची मेहनत वाया जाईल, चेंडू वाया गेला, रणनीती वाया जाईल, परंतु यशस्वी असा षटक टाकण्यात यश मिळतंय ते. पुढील चेंडू, जबरदस्त असा चौकार, वाईट चेंडूवर घुसून चौकार. चार धावा मात्र नक्की मिळाल्या, यश मिळालं. या चौकारानं संघाची धावसंख्येत भर, धावसंख्या वाढते. 23 संघाची धावसंख्या 23. कायसा उभारता आलेख. पुढील चेंडू, हा देखील सुंदर असा तटवण्यात मात्र यश आलंय. तेवढंच देखण्याचं क्षेत्ररक्षण, एक या धावसंख्येवर रोखून ठेवलं ते स्वयंभू धाव संघाला. जितेशांच्या बॅट मधून फक्त सिंगल धाव, स्ट्राईक दिले सुशांतला. समाधानक म्हणावी लागेल अशी धावसंख्या. जर गोलंदाजांनी चांगलं देखण्याचं प्रदर्शन केलं तर या संख्येवर मात्र विजय प्राप्त करता येईल. या मैदानामध्ये सुंदर असे रेकॉर्ड आजपर्यंत आपण पाहिले आहेत. या मैदानामध्ये 6 बॉल 6 षटकारांची मॅच झालेली आहे. या मैदानामध्ये 30 रन चेस झालेले आहेत. या मैदानामध्ये 1 बॉल 6 चेस झालेले आहेत. या मैदानामध्ये 3 षटकार चेस झालेले आहेत. या मैदानावर मात्र रेकॉर्डच्या ब्रेक रेकॉर्ड झालेले आहेत. या मैदानावर काही घडू शकतं असं मैदान आपल्याला पाहायला मिळतंय. काहीशी रणनीती आखताना स्कोर किती झाला? 25 ही धावसंख्या. YouTube लाईव्हचा फायदा, आता चाललेला पिक्चर आपण बघतो. फ्लावर समजा क्या, नॅशनल खिलाडी इंटरनॅशनल खिलाडी हो, असे आपले इंटरनॅशनल खेळाडू
मंदुळचे प्रदीप मासे साहेब खास मस्कत वरून युट्यूबला जोडलेले आहेत आणि हा स्वयंभूचा सामना मस्कत वरून लाईव्ह बघत आहेत. कदाचित माझा आवाज त्या मस्कतला पोहोचत असेल तर ते समजतील की आजची स्पर्धा आपल्या स्वतःच्या गावामध्ये खूप रोमांचकारी होते. आपल्या संघाला ते चीअर्स करतायत, काही कमेंट्स करतायत, संघाला धावसंख्या वाढवण्यावर भर देण्यासाठी प्रोत्साहन करतायत. अतिशय सुंदर असा गॅप मध्ये टोलावला चेंडू, तेवढंच देखणं क्षेत्ररक्षण, मात्र 2 धाव्यावर धावसंख्यावर समाधान. प्रदीप मासिये यांनी मस्कत वरून आपल्या मंडळासाठी आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे, सहकार्य सुद्धा केलेलं आहे, योगदान सुद्धा त्यांचं आहे. कदाचित ते या स्पर्धेला असते तर तुम्हाला त्यांचा एक वेगळा डान्स या स्पर्धेत पाहायला मिळाला असता. कोणत्याही क्रिकेट स्पर्धेमध्ये एक आनंददायी वातावरण निर्माण करण्याचं काम हे प्रदीप मासिये करत असतात. एक मनोरंजन असा खेळाडू वृत्ती पाहायला मिळते ती प्रदीप मासियेंच्या रूपानं आपल्या प्रत्येक संघामध्ये, प्रत्येक स्पर्धेमध्ये. पुढील चेंडू मारा करतील ते सुशांतला, काहीशी रणनीती, काहीसे फिल्डिंग मध्ये परत परिवर्तन, क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन, पंचांना पार करून टाकला. पुढील चेंडू हा मात्र काही समजला नाही, बॅटच्या टप्प्यात आला नाही, परत एक धाव घेण्यात यश आलं. एक या धावसंख्येनं मात्र समाधान मानावं लागलं. स्ट्राईक रोटेट झाली, स्ट्राईक घेतली ती जितेशने. काही चेंडूंचा खेळ बाकी, काही टार्गेट्स बाकी, काही रणनीती बाकी, लक्ष बाकी, आपल्या धावावर मात्र केंद्रित करताना आपल्याला पाहायला मिळतो तो स्वयंभू हा संघ. आताच मुंबईमध्ये पार पडलेल्या स्पर्धेमध्ये स्वयंभू मंडळ या संघानं आपली प्रथम ट्रॉफीवर नाव कोरून आलेला हा संघ. नशीब जेव्हा साथ देत सुंदर अशी नशीब म्हणतात, नशीब काही हरकत नाही असं म्हटलं जातं की केव्हा तरी आपल्याला नशीब साथ देतं. सुंदर अशी फलंदाजी केली जितेशच्या रूपानं. जी संघाला गरज हवी होती, जी संघाला आवश्यकता होती ते जितेशच्या रूपानं नक्की मिळाली. कारण मैदानाच्या बाहेरून कसा खेळ हे सांगणं खूप सोपं आहे, मैदानात उभं राहिल्यानंतर आज वाढदिवसाच्या निमित्त झालेली खेळी नक्कीच लक्षात राहील. आणि हा देखील जबरदस्त टोलावलेला चेंडू पाहूया, हा मात्र झेलबाद होतोय. आजचा ज्यांचा वाढदिवस आहे जितेश माशिये, राजापूर युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं यांच्या वाढदिवसाला लाखो करोडोने शुभेच्छा. या स्पर्धेमध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा खेळाडू खेळायला येतात. एवढी या स्पर्धेची, या मंडळाची क्रेज आहे. कारण सांगायला बरेचसे कारण सांगू शकतात. आता मात्र कोच यांच्यावर जबाबदारी पाठवली आहे. कॅप्टन बाजूला ठेवून स्वयंभू मंडळाचे कोच, युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनीलजी मासिये साहेब मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही कारकिर्दी मात्र त्यांच्या काळात त्यांनी गाजवलेली होती आणि आजही मात्र ताकद तेवढी ठेवतात संघासाठी मैदानात उतरण्याची. षटकाराला 5,000चं बक्षीस आहे. 5,000 धोक्यात आहेत असे मला वाटतायत. बघूया काय रणनीती असेल मासियांची. अंतिम चेंडू मासियासाठी मारा करतील. 2-3 पावलांचा रनअप. मला वाटतं 5,000 रुपये जास्त झाल्यामुळे समाधान मांडलं. 5,000चं नुकसान नको म्हणून मंडळाने कॉम्प्रोमाइज केलं. अध्यक्षांनी म्हटलं 5,000चं नुकसान व्हायला नको. क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचं आहे. वेळेचा बाण आहे. 4 षटकामध्ये 30 धावा उभारल्यात आणि 31 धावा 31 धावांचं लक्ष ठेवलंय. संघाने क्षेत्ररक्षण लवकर लावून घ्यायचं आहे. काय होतं आता जेव्हा आपण जेवढ्या स्लो गतीने सामने खेळवतो तेवढा लास्टच्या संघांना लास्टच्या फेरीमध्ये षटक कमी करणं, वेळ कमी मिळणं, अंधार होणं अशा परिस्थितीचा सामना ऐन मोमेंटला करावा लागतो. प्रत्येक संघानं आपल्या वेळेचं बंधन ठेवायचं आहे. स्वयंभू मंडळ यांची रणनीती बघूया. आज बऱ्याच वर्षांनी
कोच सुनील मासे यांचं मैदानामध्ये मार्गदर्शन राबणार आहे ते स्वयंभू संघाला. आज 2 चमत्कार मात्र नक्की आहेत. आज मंडळाचे अध्यक्ष मैदानात आहेत आणि जितेश यांचा वाढदिवस आहे. ही जर मॅच स्वयंबळावर आणली तर या मॅचचे शिलेदार मात्र दोन्ही नक्की होतील. जबरदस्त अशी रणनीती, प्रेक्षकांची साथ, युट्यूबची साथ, मैदानाची साथ, हवामानाची साथ जबरदस्त अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. पाहूया कोणती रणनीती आखली जाते. फलंदाजीला सलामीची जोडी कोण येते, फलंदाजीला गोलंदाजी कोण करतो, आपल्याला पाहायला मिळेल. खास मुंबई मंत्रालयामधून आलेले विजय तरळ साहेब आपल्याला मैदानात पाहायला मिळत आहेत. मंत्रालयातील काही गुड न्यूज, काही बॅड न्यूज आपल्याला नंतर सांगतील ते. पण एका स्पर्धेदरम्यान त्यांनी एक झेल टिपला होता, एक डाय टाकली होती, ती अजून युट्यूबवर आहे. एक निर्णायक झेल त्यांनी घेतला होता एका स्पर्धेमध्ये. अजूनही तो सोलगावच्या स्पर्धेमध्ये एक डाय टाकून मात्र जबरदस्त झेल टिपला होता विजय तरळ यांनी. सलामीची जोडी मैदानात जाताना आपल्याला पाहायला मिळते. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. प्रेक्षकांच्या टाळ्यांची मात्र साथ आपल्याला मैदानात पाहायला कमी थोडीशी मिळते. मोठमोठ्या स्टेडियमवर प्रेक्षक सामने उचलतात, प्रेक्षक ठरवतात, काय डिसाईड करतात, परंतु आमचा प्रेक्षक थोडासा शांत बसलेला आहे. संध्याकाळच्या काळात प्रेक्षकांचा कल वाढेल. बरेचसे प्रेक्षक युट्यूब लाईव्ह वर भर देत आहेत, बरेचसे प्रेक्षक घरातून लाईव्ह बघत आहेत. पंचक्रोशीतून नावाजलेला सितारा अनिल मासी आपल्या संघाला मार्गदर्शन करताना, आपल्या संघाची रणनीती ऐकताना, आणि आज पहिलं षटक घेऊन येत आहेत ते राजापूर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष स्वतः सुनीलजी मासिये. संघासाठी पहिलं आणि वैयक्तिक षटक पहिलं. आपल्या फिरकीच्या जोरावर अनेक सामने त्याने आजपर्यंत आणलेले आहेत. पहिला चेंडू, पहिलीच अतिरिक्त धाव. अतिरिक्त धावेनं संघाचं खातं ओपन होतंय. एक धाव, 2 धाव ही येतच राहील. पुढील चेंडू सुनील यांचा काहीसा छोटासा रनअप, काहीसा डिक्लेअर बॉक्स मध्ये. 1 धाव. एक धावसंख्येनं धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती 2. सुनील यांचा पुढील चेंडू, अतिशय सुंदर असा चेंडू. तेवढाच अनुभव या खेळाडूंशी मागील 20 ते 25 वर्षाचा अनुभव आहे. 20 ते 25 वर्षात अनेक स्पर्धा राबवल्या आहेत, अनेक संघ बघितले आहेत, अनेक संघांना तोंड दिलेलं आहे आपल्या फलंदाजीने, आपल्या गोलंदाजीने. परंतु असा खेळाडू आपल्या संघाला जेव्हा गरज असते तेव्हा मैदानात उतरतो. हे एका खेळाडूचं उत्कृष्ट खेळाडूचं लक्षण असतं. आपल्या संघाला आवश्यकता असताना कोणतंही कारण न देता मैदानामध्ये स्वतः उतरणं, अनुभवाचा कस लावणं. आज पाहायला मिळते जवळजवळ 40व्या वयातला हा खेळाडू आपल्या संघासाठी उतरताना. चाळीसव्या वर्षातला खेळाडू आपलं अनुभव, आपलं प्रतिष्ठान पणाला लावताना पाहायला मिळतोय. अतिशय देखणे चेंडू टाकले. पुढील चेंडू सुनील यांचा. हा देखील उत्कृष्ट चेंडू होता, परंतु थोडस फलंदाजाने मनन केलं, चिंतन केलं. आखूड टप्प्याचा चेंडू येतोय, टप्पा पुढे बसतोय, थोडीशी रणनीती आखली आणि त्या टप्प्यात कार्यक्रम करून चेंडू सीमारेषे बाहेर पोहोचवला षटकाराच्या रूपानं. धावसंख्येत मात्र भर. धावसंख्येत काहीशी वाढ पाहताना मिळते. काहीसा महागडासा असा ताचा फटका होता, परंतु चेंडू ओळखण्यात मात्र चूक न करता सीमेरेषा बाहेर पोहोचवला. पाहू याचा बदला कशा पद्धतीने घेतला जातो. सुनील यांचा पुढील चेंडू. धावसंख्या मात्र वाढताना आपल्याला पाहायला मिळते. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा अनुभवाची साथ,
पुन्हा एकदा रणनीतीची साथ. दोन्ही मातब्बर खेळाडू म्हणावे लागतील. जेवढे गोलंदाजाचं आजपर्यंतचं नॉलेज तेवढंच नॉलेज फलंदाजाचं. फलंदाजालाही माहिती आहे चेंडू कसा येईल आणि गोलंदाजाला माहिती आहे चेंडू कसा टाकला जाईल. पाहूया और जो जीता वही सिकंदर. पुढील चेंडू सुनील यांचा. हा देखील निर्धाव. ही जी कमाल आपल्या संघासाठी केली जाते, हे योगदान जे दिलं जातं, खरंच वाखाणण्यासारखं योगदान. एक षटक, जबरदस्त कामगिरी. असे खेळाडू आपल्याला दाखवून देतात. तुम्ही जर रायगड तालुक्यातल्या कोणत्या स्पर्धा जर बघितलात, युट्यूब लाईव्ह बघितलात किंवा खेळलात, तर रायगड तालुक्यामध्ये आता नवीन स्पर्धा जास्त खेळल्या जातात. त्या 40+, 40 वर्षापेक्षा जे जास्त खेळाडू आहेत त्या स्पर्धा खेळवल्या जातात. आणि त्या स्पर्धेमध्ये जे खेळाडू खेळले जातात त्यांच्याकडे क्रिकेट किती जिवंत आहे, अजून त्यांची एनर्जी किती जिवंत आहे, अजून संघासाठी खेळण्याची चिकाटी किती आहे, हे आपल्याला त्या स्पर्धेमध्ये, पनवेल आणि रायगडच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. अतिशय मातब्बर खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळले जातात. आणि हा क्रिकेट हा असा एक खेळ आहे, तुमची बॉडी लँग्वेज, तुमचं शरीर मजबूत बनवण्याचं काम जर काय करत असेल व्यायामापेक्षा, तर ते क्रिकेट आहे. या क्रिकेटमध्ये वर्कआउट करण्यापेक्षा तुम्ही जर डेली प्रॅक्टिस केली, असं म्हटलं जातं, तुम्ही प्रत्येक स्पर्धेमध्ये यायच्या अगोदर तुमचा कोच असेल, कॅप्टन असेल, त्याची प्रत्येक गोष्ट ऐकायला शिका. असा एक डायलॉग आहे रमाकांत आचरे सरांचा, जो कोच की बात मानता है वो सचिन तेंदुलकर बनता है और जो कोच की बात नहीं मानता वो विनोद कांबळे बनता है. आज विनोद कांबळेची जी काय अवस्था आहे ती पूर्ण जगाला माहिती आहे. जर डिसिप्लिन पाळले असते तर सर्वात पहिला जलशतक मारणारा, उत्कृष्ट रेकॉर्ड खेळणारा विनोद कांबळे हा एकमेव फलंदाज होता. परंतु काही मर्यादा, काही डिसिप्लिन जर पाळले, आणि ते फक्त पाळले ते म्हणजे सचिन तेंडुलकर सरांनी, आणि आज आपल्याला क्रिकेटचे देव म्हणून नावारूपाला आले. तसे प्रत्येक खेळाडूमध्ये आपली एक खेळवृत्ती असणं गरजेचं आहे, एक डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. पुढील चेंडू, दुसरं षटक. हा देखील जबरदस्त असा चेंडू, सुंदर असा झेल टिपला, जाळ्यात अडकवलं म्हणावं लागेल. फुलटॉस चेंडू देऊन काहीशी लालच दिली, काहीसं यश संपादन करण्यासाठी लालच दिली, फुलटॉस दिला, मोह आवरला नाही, फटका मारण्याचा मोह झाला आणि झेलबाद करण्यात यश आलं ते स्वयंभू या संघाला. काही जर मार्केटचा पिरॅमिड बघितला तर दोन्ही ॲव्हरेज संघ चाललेत. जो ॲव्हरेज स्वयंभू संघाचा फलंदाजी ऑर्डरमध्ये होता, तोच ॲव्हरेज आता फलंदाजीमध्ये पाहायला मिळतोय. त्याच पटीनं विकेट पाहायला मिळत आहेत. परंतु जसं मागाशी म्हटलं की आपला फलंदाज जेव्हा खेळत असतो तेव्हा आपल्या कोचनं आपल्या फलंदाजावर, आपल्या गोलंदाजावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. रमाकांत आचरेकर सर असे कधीच म्हणाले नाहीत सचिन तेंडुलकरला की मी खेळतो तू बघ, मी खेळतो तू बघ, असं रमाकांत आचरेकर सर कधीच तेंडुलकरला म्हणाले नाहीत. उलट रमाकांत आचरेकर सर म्हणाले तू खेळ, मी बघतो, तुझं जिथे जिथे चुकत राहील त्या चुका रिपेअर केल्या जातील आणि चुकांवर काम केलं तू घडत जाशील. तसं आपले खेळाडू घडवण्यासाठी आपल्या मिस्टेक रिपेअर करणं गरजेचं आहे. कोणता चुकीचा फटका आपण खेळलो, कोणता चुकीचा चेंडू खेळलो, कोणता चुकीचा चेंडू टाकला, चुकीचा झेल कसा गेला, या चुकांवर काम केलं तर येणाऱ्या स्पर्धेमध्ये आपण सुद्धा एक मातब्बर संघ, एक नवोदित संघ म्हणून आपलं स्थान प्रस्थापित करू शकतो. यश अपयश हे येत असतं. कोणता तरी संघ हरल्याशिवाय कोणताही संघ जिंकत नाही. फक्त जिंकणं आणि हारणं हा एक सामन्याचा जरी भाग असला तरी सुद्धा येणाऱ्या स्पर्धा आपण गाजवू शकतो. थोडंसं कव्हर असतं तर मात्र डायरेक्ट हिट करता आला असता. जबरदस्त असं क्षेत्ररक्षणाची पकड मात्र स्वयंभू संघाने आपल्याला दिलेली आहे. काहीसं धावसंख्येवर रोखण्यात भर देण्याचा प्रयत्न मात्र केलेला आहे. या स्पर्धेच्या दरम्यान बरेचसे पंचक्रोशीतील खेळाडू आपापल्या पद्धतीने योगदान करत आहेत. परंतु ही स्पर्धा ही पंचक्रोशीतील नाही तर लांजा राजापूर साखरपा या स्पर्धेची सर्वात उत्कृष्ट अशी, जबरदस्त अशी, गाजलेली अशी स्पर्धा म्हणून नावारूपाला आलेली ही राजापूर चॅम्पियन ट्रॉफी. पुढील चेंडू हा मात्र निर्धाव जातोय. गोलंदाजीचा कस, रणनीती, या स्पर्धेला
पुढील चेंडू पाहूया. सुंदर असा अपील पाहायला मिळतोय. कदाचित वाईड होण्याचा चान्सेस होता. बसून खेळण्याचा चेंडू. आपल्या बाउंड्री लाईनला जी ब्रँडिंग दिली आहे ती बळीराजा सेना या राष्ट्रीय पक्षाचे आपले अशोकदादा वालम साहेब यांचे सुद्धा आम्ही राजापूर चॅम्पियन ट्रॉफीचे च्या वतीनं शतशः आभार व्यक्त करतो. खरोखर एक मोठं ब्रँडिंग, एक मोठं नाव, एक रणनीती, मोठी संस्था. सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर झेल सुटू दे, परंतु क्षेत्ररक्षण मात्र टिपता आलं. स्पर्धेमध्ये झेल सुटणं हा सुद्धा क्रिकेटचा भाग आहे. स्पर्धेमध्ये रनआउट होणं हा स्पर्धेचा भाग आहे. आजकालच्या खेळाडूंना जर विचारलं की किती किती प्रकारे विकेट दिली जाते, किती प्रकारे खेळाडू आउट होला जातो, बऱ्याचशा खेळाडूंना हे माहीत नाही की किती प्रकारे खेळाडूला विकेट दिली जाते, किती प्रकारे खेळाडू आउट होऊ शकतो. अशा कितीतरी रणनीती आपल्याला आखता येतात. परंतु फार मोठा 80% 20% रेशो असतो बोल्ड आणि कॅच. परंतु जर रणनीती आखली, संघासाठी काहीतरी ठरवलं, बरेचसे मार्ग आहेत क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून करता येतील. पुढील चेंडू. दोन्ही अंपायर मात्र तटस्थ. एवढ्या उन्हामध्ये जबरदस्त अशी या स्पर्धेमध्ये जर मोठं योगदान असेल तर दोन्ही अंपायरचं, की जे अंपायर्स आहेत आपल्या डिसिजनची ठाम असतात, आपल्या निर्णयाशी ठाम असतात. तेवढं बारीक लक्ष देऊन या बारकाईने उभं राहणं आपल्यासारखं काम नाही. खरोखर त्यांच्या योगदानाला सलाम. हाईट कमी पडली आणि हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. या षटकारानं मात्र धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 18. धावसंख्या 18. आपला गोल सेट करावा लागेल, आपलं ऍव्हरेज सेट करावं लागेल. आपले शिल्लक चेंडू किती, धावसंख्या किती, षटक किती, रणनीती जर आखली, शक्य असं अशक्य असं दोन्हीची शक्यता नाकारता येत नाही. क्रिकेट आहे आणि हा अनिश्चितीचा खेळ आहे. आपण टॉस उडवताना बरेपैकी बघतो की नाण्याच्या दोन बाजू असतात, परंतु एक बाजू अशी आहे ती म्हणजे जर नाणं उभं राहिलं तर दोन्ही संघ एकाच ठिकाणी राहू शकतील. त्याच्यामुळे दोन्ही संघ मातब्बर आहेत. सामना टाय होण्याची सुद्धा ताकद दोन्ही संघामध्ये आहे. फक्त पाहायला मिळेल ती कुणाची मेहनत, कुणाचं नशीब, कुणाची साथ. कधी आपण इंटरनॅशनल खेळाडूंकडून सुद्धा चुका करतो, तेव्हा आपण म्हणतो साधा सोपा झेल सोडला, सोपा रनआउट सोडला, क्षेत्ररक्षण सोडलं. परंतु हा क्रिकेट आहे. काही होता येतं, काही करता येतं, कारण इथे रणनीती आखली, येणाऱ्या टार्गेट्स नुसार आपण काहीच क्षेत्ररक्षणामध्ये बदल. क्षेत्ररक्षण कसं असावं, कसं सजवावं याचं मार्गदर्शन करतायत ते बाउंड्री लाईनच्या बाहेरून अनिल मासिये. वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. या अतिरिक्त धावेनं मात्र धावसंख्येत भर. अतिरिक्त धावा जर दिल्या, बॅटच्या टप्प्यात आलेल्या धावा, बॅटला लागून आलेल्या धावा आणि ऍव्हरेज धावा, याच्यातून आपल्याला समजेल की आपला भर कशावर आहे. क्षेत्ररक्षणावर मात्र जोर देताना पाहूया पुढील चेंडू. हा देखील अतिरिक्त धाव. अतिरिक्त धावेचे हॅट्रिक चान्स. 2 अतिरिक्त धावा दिल्या आहेत. या चेंडूवरून आपल्याला पाहायला मिळतंय की जी रेषा आहे बऱ्याचशा प्रमाणात बाहेर फेकलेला चेंडू हा अतिरिक्त धावेत जातोय. अतिशय देखणा असा सन्मान. एक धावसंख्येवर मात्र समाधान डिक्लेअर बॉक्स मधून. पुढील चेंडू पाहूया कशा पद्धतीने हा सामना, या सामन्यावर विजय प्राप्त करण्यासाठी आपली फलंदाजीचा कस लावतात. एक या धावसंख्येवर मात्र समाधान.
अतिरिक्त धावा मात्र काहीशा महागड्या पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत की अतिरिक्त धावे जर नसत्या तर ॲव्हरेज टू ॲव्हरेज आपण जात असतोय. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी याचं जे आयोजन आहे राजापूर युवा प्रतिष्ठान, खरोखर राजापूर युवा प्रतिष्ठान जबरदस्त असा झेल. मी सांगितलं होतं की रणनीती काय आहे. रणनीतीवरून आठवलं मला की तिथे समोर जेव्हा फिल्डर क्षेत्ररक्षण चेंज केलं होतं त्याच टप्प्याचा चेंडू होता. बॅट्समनला ती रणनीती मात्र समजली नाही की आपल्या ऑफ साईडला प्लेयर किती लावले आहेत, चेंडू कसा टाकला जातोय. कदाचित हा चेंडू हाईटने गेला असता तर चौकाराच्या दिशेने गेला असता, परंतु हाईट्स कमी बसली आणि सोप्पा झेल घेण्यात यश आलं. राजापूर युवा प्रतिष्ठान आयोजित खरोखर या मंडळाचे आभार व्यक्त करावे लागतील. ते म्हणजे मला एक आठवण झाली की गेल्या 2 महिन्या अगोदर मला एका एज्युकेशनल ट्रेनिंगसाठी एका हायस्कूलला आमंत्रित केलं होतं आणि त्या मुलांचा प्रतिसाद खूप आवडला. खूप मुलांना त्या ट्रेनिंगचा फायदा झाला. म्हणजे त्या दिवशी मला एक गोष्ट कळाली की हे एक मंडळ नसून एक मिशन आहे, एक कार्य आहे जे समाजासाठी करण्यासाठी काही लोकांनी इथं, काही मुलांनी, काही जबाबदार व्यक्तींनी पुढाकार घेतलाय की समाजासाठी जो आपला सामाजिक म्हणतो, शैक्षणिक म्हणतो, त्याच्यासाठी पुढाकार घ्यायचा. आताच त्या स्पर्धे हा सुद्धा चेंडू मात्र निर्धाव. त्या ट्रेनिंगच्या दिवशी आमचे जयेश सर माझ्यासोबत त्या दिवशी उपस्थित होते. खूप उत्कृष्ट असा तो प्रोग्राम झाला आणि पंचक्रोशीमध्ये मी जेव्हा ती पेपरला बातमी दिली, मला पंचक्रोशीमधून हे फोन आले की राजापूर युवा प्रतिष्ठान हे नुसतं प्रतिष्ठान नसून एक चांगल्या मिशनवर काम करत आहे, चांगलं योगदान देत आहे. जबरदस्त असं चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या वेळेला फिल्डर आतमध्ये असताना फिल्डरच्या वरून कसा चेंडू मारला जाईल याचे प्लॅनिंग करून हा चौकार गेला. मागे एकही क्षेत्ररक्षण नसल्याने ही रणनीती सक्सेसफुल झाली. काही संघाची धावसंख्या मात्र वाढते, काही विजयाच्या जवळ येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही रणनीती त्याने आखली आहे, कोणत्या चेंडूवर किती धावा आल्या तर कशा पद्धतीने आपण हे लक्ष पार पाडू शकतो. पुढील चेंडू हा मात्र 1 धावसंख्येवर भर न देता 2 धावा पूर्ण केल्या आहेत. 2 या धावसंख्येत भर धावसंख्या होते ती 28-28. 6 चेंडू आणि 3 धावा. काहीच विजयाचं पारड फलंदाजांनी आपल्या ताकदीवर, आपल्या मेहनतीवर, आपल्या संघासाठी झुकून आणलंय. 6 चेंडू आणि 3 धावा. आता मात्र एका अनुभवाची गरज लागेल आणि ती जबाबदारी स्वीकारली ती जितेश यांनी. जर आज 6 चेंडू 3 धावात रोखण्यात जर यश मिळालं तर खऱ्या अर्थानं जितेश यांचा वाढदिवस आयुष्यभर लक्षात राहील. आयुष्यभर. फक्त लाईफ मध्ये तुम्ही जर आयुष्यात कधी अयशस्वी ठरलात, लक्षात ठेवा एक गोष्ट, तुमचे 100 अपयश 1 यश पुसून टाकण्याची ताकद ठेवतं. 100 अपयश येऊ देत. काही वर्षापूर्वी किंवा गेल्या स्पर्धेमध्ये जेव्हा आपली साऊथ आफ्रिका सोबत मॅच होती त्या दिवसापर्यंत हार्दिक पांड्याला लोक छपरीज म्हणत होती. तुमचं एक यश, सिंगल सक्सेस. 1 धाव पूर्ण, 2 धावा पूर्ण. जितेश यांनी पहिल्या चेंडूवर आपला बर्थडे केक कापून सेलिब्रेशन केलं. सामना संपवला. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण विजय संघाचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विजय संघासाठी. एका सामन्यादरम्यान विजय होणं, एका सामन्यात आपलं